आदरणीय विखरे सर तसेच आदरणीय व्यासपीठ व उपस्थित पालक आणि आमचे सहकारी नाभिक कायदे समितीचे देशाध्यक्ष संतोष कुर्मेराव आणि आमचे काही उद्योगाचे तसेच आमच्या आगामी सुद्धा उपस्थित आहेत विजया महाराष्ट्री आणि उपस्थित पालक. मी नागनाथ माधवपुरे सरांनी परिचय करून दिलेला आहे. सर्वप्रथम मी आज तुमच्यासमोर जे उभा आहे सरांमुळे उभा आहे. माझी अशी इच्छा आहे सरांसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवू. माझा परिचय खूप मोठा झाला पण होणार आहे. तर मी आहे नागनाथ माधवपुरे. माझं साधं म्हणजे डिप्लोमाचं शिक्षण झालेलं आहे. यानंतर मी 20 वर्ष नोकरी केली. त्यानंतर 2012-13 पासून स्वतःचा बिझनेस नांदेडमध्ये उभारलेला आहे. ते इंजिनिअरिंग कन्सल्टन्सी आहे. ते इंडस्ट्रियल कंपन्यांना लागणारे डिझाईन आणि ड्रॉइंगचं कार्य करते. तर मी याची मध्ये सुद्धा आर्किटेक्चरची कंपनी मी तर दरवर्षी तिथे ट्रेनिंग देत असतो ऑटोकॅडचं. तर मला पालकांना अशी विनंती करायची आहे की आता मुलांचं जे शिक्षण झाल्यानंतर खरंच स्ट्रगल आता यापुढे सुरू होणार आहे. तरी स्ट्रगल तरी मेहनत म्हणून लेकरांच्या स्ट्रगलसाठी किंवा मेहनतीसाठी तुम्ही कळवू नका. कारण त्यांचा आता पुढचा काळ तो संघर्षाचा आहे आणि मेहनतीचा आहे. आपल्याला असं वाटलं की मुलांना खूप लांब आहे खूप ताप आहे तर लगेच करून वगैरे असं काही करू नका. आणि सुरुवातीला त्यांना संघर्ष करावाच लागतो. म्हणतात ना ते सफलता जिस मकान में रहती है उस मकान का ताला 2 चाबी से खुलता है. एक है दृढ़ विश्वास आणि दुसरा आहे अतूट विश्वास एक आणि दुसरा आहे दृढ निश्चय. हे 2 गोष्टी त्याच्यासाठी खूप पाहिजे. लक्षाप्रती दृढ निश्चय पाहिजे. लक्षाप्रती त्याच्यानंतर एवढी कठोर मेहनत केली पाहिजे की आपण त्या लक्ष्याला पोहोचलंच पाहिजे पकडलंच पाहिजे. तर यासाठी सुरुवातीचा त्यांचा संघर्षाचा राहणार आहे. आणि मुलांना कमी पैशाची नोकरी जरी भेटत असेल तरी त्यांना नोकरी करू देण्यात यावी. कारण सुरुवातीलाच खूप अडचणी असतात. एक वेळ शिक्षण झालं ना तर प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी ते इंटरव्ह्यूला जातील त्या ठिकाणी एक्सपिरियन्स नाही परत पाठवतात अनुभव नाही परत पाठवतात. म्हणून किती कमी प्रकाराची जरी नोकरी असेल प्रसंगी तुम्हाला 5-10 हजार द्यावा जरी लागले असतील दरमहा तरी मुलांना नोकरीपासून मागे येऊ देऊ नका. त्यांना जेवढ्या प्रकाराची कमी होण्याची असते तरी त्यांना ती नोकरी करू द्यावी. कारण 1 ते 2 वर्षानंतर त्यांचं भवितव्य खूप उज्ज्वल आहे. म्हणजे त्यांना अनेक कंपन्या ऑफर करतील आणि कंपन्यामध्ये इंटरव्ह्यूमध्ये गेल्यानंतर अनुभव असल्यामुळे ते लगेच घेतील आणि त्यांना पेमेंट वरच्यावर वाढत जाईल. मी माझं छोटंसं उदाहरण देतो. मी 1992-93 जेव्हा मी नांदेड सोडून मुंबईला गेलो तर माझा फक्त 400 रुपये पगार होता. दरमहा फक्त 400 रुपये पगार होता. म्हणजे जी नोकरी मिळाली ती नोकरी आम्ही स्वीकारली. त्यानंतर 2012-13 चा माझा पगार 1,50,000 रुपये होता. कारण तो विदेशातला पगार होता. विदेशातला पगार 1.5 लाख रुपये होता. मग नंतर 2-3 वर्षानंतर जवळपास 2 लाखाचा पगार झाला. म्हणजे मी याच्यासाठी सांगत नाही की तो माझा आहे. मी याच्यासाठी सांगतोय की कमी पैशाच्या नोकरीपासून त्याचा जो अनुभव वाढत गेला त्यानंतर पगार हा ऑटोमॅटिक वाढत जातो. अनुभव खूप महत्वाचा आहे. या उद्देशाने मी ते सांगितलं. आणि सरांना सुद्धा खूप तळमळ आहे. म्हणजे कॉलेजमध्ये जे विद्यार्थ्यांप्रती सर्वज्ञ सरांना खूप तळमळ आहे की आपले विद्यार्थी खूप मोठे झाले पाहिजे. इव्हन सरांनी तर स्वप्न सुद्धा पाहिलेलं आहे की माझे विद्यार्थी नोकरी न करता उद्योजक व्हावे. वेगवेगळ्या पद्धतीचे इन्स्ट्रुमेंट त्यांनी बनवावं आणि ते इन्स्ट्रुमेंट आपल्या नांदेडमध्ये तर हातीलच राहतील पण नांदेडच्या बाहेर राज्यामध्ये देशामध्ये सुद्धा विकल्या जावे हे सरांचं स्वप्न आहे. खूप मोठं स्वप्न आहे सरांसाठी एकदम चांगल्या स्वप्नासाठी काय झाले. त्यानंतर विखरे सर सुद्धा खूप तळमळ खूप मुलांवर खूप मेहनत घेतात आणि मुलांना मेहनत घेऊन त्यांना चांगलं मार्ग दाखवतात. ते मी सुद्धा त्या गेल्या माझा जो प्रोग्राम झाला होता त्या प्रोग्राममध्ये मी पाहिलेला आहे. विद्यार्थ्यांबद्दल त्यांची प्रतिक्रिया विद्यार्थ्यांची प्रतिक्रिया सरांबद्दल आणि HOD सरांबद्दल सुद्धा. तर सांगायचा अर्थ आहे की नोकरी 1 ते 2 वर्ष झाल्यानंतर चांगला निर्दोष मिळतो. पण मुलांनी आता नोकरीकडे न होता बिझनेसकडे सुद्धा वळलं तर खूप ते चांगल्या पद्धतीचं राहील. कारण नोकरी अनेक गोष्टी केल्यानंतर आपण शेवटी दुसऱ्यासाठीच नोकरी करतो. पण नोकरी केल्यानंतर जे आपल्याला हवं ज्ञान प्राप्त झाल्यानंतर आपण छोटासा उद्योगधंदा उभारला तर तो उद्योगधंदा आपल्यासाठी आपल्या परिवारासाठी आपल्या राज्यासाठी आणि आपल्या देशासाठी सुद्धा खूप महत्त्वाचा ठरणार आहे. एक मोठा दर्जा संघटित ठरणार आहे.
तर अशा पद्धतीने मुलांना तुम्ही नांदेड सोडण्यासाठी हे कळवू नका, त्यांना जाऊ द्या, त्यांना त्या त्या पद्धतीने त्यांना नोकरी करायची आहे, त्या त्या पद्धतीने त्यांना नोकरी करू द्या आणि त्यांनी स्ट्रगल करत असेल तर त्यांना स्ट्रगल करू द्या. स्ट्रगलसाठी तुम्ही कळवू नका, त्यांना परत बोलू नका आणि त्यांना त्याच्या पद्धतीने जाऊ द्या. तर आणि विशेष म्हणजे आता माझ्याकडे जे विद्यार्थी शिकलेले आहेत, मी सुद्धा इन्स्टिट्यूट आहे तर अनेक 10-15 विद्यार्थी माझ्याकडे 2-3 वर्ष शिकलेले आहेत. ते आजही मुंबईमध्ये आहेत, पुण्यामध्ये आहेत, औरंगाबादमध्ये आहेत, अनेक ठिकाणी शिकवत आहेत, म्हणजे नोकरी करत आहेत. आणि राहिला विषय नोकरीचा, मी 20 वर्ष नोकरी करत असल्यामुळं अनेक माझ्याकडे कॉन्टॅक्ट आहेत. जसं मुंबई आहे, दिल्ली आहे, गुजरात आहे, विदेश आहेत, अशा अनेक ठिकाणी माझे अजूनही कॉन्टॅक्ट आहेत. जर तुम्हाला वाटत असेल की त्याचा उपयोग करून घ्यायचा असेल तर तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. मी तुम्हाला माझ्या पद्धतीने पूर्णपणे सहकार्य करेन. आणि टेली इंजिनियर पासून एक मोठा इंजिनिअरिंग डिपार्टमेंटचा हेड आणि इंजिनियर पासून बिझनेसमॅन आणि इंजिनियर पासून एक मोठा उद्योजक बनवण्याची एक लायब्ररी माझ्याकडे आहे, माझ्या ऑफिसमध्ये आहे. ती जर त्या मुलांना प्राप्त झाली तर ते खूप कमी वेळामध्ये खूप काही पुढे जाऊ शकतात. कारण माझ्याकडे जे 20 वर्ष मी नोकरी केलेली आहे तर 20 वर्षाचा डाटा माझ्याकडे आहे. प्रत्येक डिपार्टमेंटचा डाटा आहे, सिव्हिल असो, इलेक्ट्रिकल असो, मेकॅनिकल असो, इन्स्ट्रुमेंटेशन असो, त्या सर्व डिपार्टमेंटचा डाटा माझ्याकडे आहे. सेफ्टी ट्रेनिंग असो की त्या प्रत्येक क्षेत्राची. आता एक जर प्रोजेक्ट आपल्याला करायचा झाला, समजा एक कुठेही एक रिफायनरी असेल किंवा कोणतेही, त्याच्यामध्ये सर्व डिपार्टमेंटचा सहभाग असतो. एचआरचा सहभाग असतो, आर्किटेक्चरचा सहभाग असतो, इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल, सिव्हिल, इन्स्ट्रुमेंटेशन या सर्वांचा सहभाग असतो. हे सर्व मिळून एक मोठासा प्रोजेक्ट तयार होतो. जसं आपल्याला खिचडी बनवायची असेल, ते खिचडीमध्ये तेल असतं, पाणी असतं, मीठ असतं, मिरचू असतं, हळद असतं, डाळ असते, तांदूळ असतात, त्याच्यानंतर मग खिचडी बनते. तशा पद्धतीचे प्रोजेक्ट असतात. त्याच्यामध्ये सर्वांचा इन्व्हॉल्वमेंट असतो. सर्वांचं इन्व्हॉल्वमेंट झाल्यानंतर एखादा मोठा प्रोजेक्ट तयार होतो. त्या प्रोजेक्टसाठी जे लिजेंड असतं ते सर्व माहिती जी असते सर्व डाटा माझ्याकडे उपलब्ध आहे. आपले विद्यार्थी आमच्याकडे आले किंवा पालक जरी आले तर आम्ही त्यांना ती सर्व माहिती देऊ शकतो. तर अशा पद्धतीचा डाटा आहे. तर अधिकचा मी वेळ घेणार नाही कारण मला थोडंसं उशीर झालं, त्याबद्दल मी आपली सर्वांची माफी मागतो आणि मी इथेच थांबतो. आणि सरांनी संधी दिली त्याबद्दल मी सरांचे सुद्धा खूप आभार मानतो. सरांचे सुद्धा आभार मानतो. आता मी सुद्धा आभार मानून माझी इथेच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.